नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण दुधी हलवा करणार आहोत। त्यासाठी मी इथे अर्धा किलो दुधी घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे। आता आपण तो सोलून घेऊया। आधी त्याची वरची साल काढून टाकायची। मी चांगली साल काढून घेतले, त्याचे दोन भाग करूया। जास्त बिया असतील तर त्या काढून टाकल्या तरी चालतील, कोवळा असेल तर नाही बिया काढल्या तरी चालतात। 10 थोडासा आतमध्ये याच्यात बिया आहेत त्या आपण काढून टाकूया। अर्धा कोवळा आहे। आता आपण ह्या किसणीवरती किसून घेऊया। इथे मी दुधी किसून घेतलाय। आता आपण पुढची प्रोसेस बघूया। इथे मी थोडे काजू घेतलेत, बदाम घेतलेत, हे पिस्ता घेतलेत। आता आपण ते गॅसवर मी कढई ठेवली तापत, त्याच्यात आपण 1 चमचाभर साजूक तूप घालूया। इकडे मी एका साईडला दूध आपलं आटवट ठेवलंय। थोडं 1 लिटर घेतले दूध, ते आपण थोडं आटवून घेणार आहोत। आपली दुधी भाजून होईपर्यंत, काजू पिस्ता बदाम भाजून होईपर्यंत आपण दूध आटवून घेऊया। तूप आपलं तापलंय, आपण त्याच्यात आधी काजू बदाम पिस्ता भाजून घेऊया। आपले काजू बदाम भाजून झाले, ते आपण काढून घेऊया। हे आपण वरून गार्निशिंगसाठी बाजूला ठेवूया। आणि हे दुसरे आहेत थोडे, ते आपण आता त्याच्यात पुन्हा टाकूया। आपण भाजून घेऊया। आणि ह्याच्यातच आपण आता हा दुधीचा पीस घालूया आणि 5 मिनिट आपण भाजून घेऊया चांगला। एक 5 मिनिटं चांगला आपण पीस भाजून घेऊया। ह्याच्यातच आपण पाव वाटी साखर घालूया। आणि हे जे आपण दूध आटवून घेतलं, ते आपण ह्याच्यात थोडं थोडं घालूया। पाऊण लिटर दूध मी ह्याच्यात घातलंय। आता हे आपण चांगली आपली दुधी शिजेपर्यंत हलवा आपण शिजवून घेऊया। आपला दुधी हलवा तयार झालेला आहे। त्याला आटायला अर्धा तास गेला। मस्त एकदम खवा तयार झालेला आहे त्याचा दुधाचा। आता आपण वरून थोडी वेलची पावडर टाकूया।
परत सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि गॅस बंद करते आणि हा आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. असा आपला दुधी हलवा तयार झालेला आहे, मस्त एकदम. आता आपण त्याला वरून थोडंसं गार्निशिंगसाठी पिस्ता आणि तळलेले काजू बदाम टाकूया. असाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.